नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत असेल असं अशा बाळगतो. तर मित्रांनो, खूप दिवस झालं मुंबईला जायचं, म्हणजे जवळ 1.5 वर्ष झालं इथे, आणि आता मुंबईला जायचं प्लॅन करतो आहे. आणि माझ्या बायकोला सप्टेंबरमध्ये बोलावणं आले शाळेतून, त्यामुळे आता आम्हाला काही करून जावंच लागेल मुंबईला. सो त्यासाठी आधी घराची अवस्था जाऊन बघावी लागेल, तो त्यासाठी मी आज मुंबईला चाललो आहे. तिथे 1-2-4 दिवस राहून घराची साफसफाई, डागडुजी काय असेल ते बघेन, आणि नंतर माझ्या फॅमिलीला, आपल्या बबडीला आणि विशाखाला न्यायला परत येईल. सो आजचा हा ब्लॉग माझ्या मुंबईच्या बद्दलचा असेल. चला तर बघू. टाटा उघडले. तर मित्रांनो, फायनली आपण बॉबीला आणि बायकोला ड्रॉप केलेलं आहे. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं आधीच्या व्हिडिओमध्ये की मी माझ्या आणि बबडीच्या दोघांच्या मामांच्या गावी राहतो आहे. म्हणजे बबडी माझं आजोळ आणि माझी सासरवडी एकच आहे. सो आता आपण ही जी आपली गाडी आहे ही आपल्या बिग बी जवळ सोडणार आहोत. बिग बी म्हणजे आपले मोठे बंधूर आहेत. त्यानंतर ते मला सांगलीला सोडायला येतील, जिथून आपण ट्रेन बाय ट्रेन आपण मुंबईला जाऊ. खरंतर कोरोना काळातही माझी जवळजवळ 3री-4थी ट्रीप आहे, पण आज थोडं जास्त वाईट वाटते. कारण बबडी याच्या आधी जायचं तेव्हा बबडीला काही घंटा काही कळत पण नव्हतं आणि काय समजत, पण आज ती खूप म्हणजे मलाच खूप वाईट वाटते. सो लेट सी, 3-4 दिवसाचा प्रश्न आहे, बघू. चला आपण आता जातो तासगावला. मित्रांनो, फायनली आपण सांगली स्टेशनला पोहोचलेलो आहे तासगावहून ट्रॅव्हल करून. आणि आपली ट्रेन आहे 10 वाजता आणि आपण पोहोचतो आहे 9 वाजता. सो आता करण्या टाईमपास म्हणून आपण काय करू शकतो, तर जे आपण वर्क फ्रॉम होम करत होतो ते आता आपण वर्क फ्रॉम स्टेशन करू. ओके मित्रांनो, आपल्या गाडीचे अनाउन्समेंट होत आहे. मला वाटते गाडी आता 1-5 मिनिटात येईल. सो आपण आपलं रेझोल्युशन आहे B2, खूप पुढे असते तो डबा. मित्रांनो, तुम्ही बघता आपली ट्रेन जस्ट स्टेशन मध्ये एंटर करत आहे. अर्नवाजा कसं
नंबर आहे 62. बऱ्यापैकी खाली ट्रेन. मॉर्निंग मित्रांनो, आपण आता ठाणे स्टेशनला पोहोचले. इथून आपण घाटकोपरला जायचं आहे. विचार करतोय की लोकलने जाऊ, कारण दुसरा ऑप्शन एवढा इझी नाही. प्रॉब्लेम असा आहे की गव्हर्नमेंट रूलनुसार आपल्याला दोन डोस असणे कंपल्सरी आहे, ना माझा एकच डोस. तरी पण आपण ती रिस्क घेऊ, कारण पर्याय मित्रांनो, बघू शकता 7 वाजता हे पण ठाणे स्टेशन एवढं खाली. मित्रांनो, आपली ट्रेन आली. मित्रांनो, फायनली आपण घाटकोपरला पोहोचलेलो आहे. खरं तर जाम भारी वाटतं, 1.5 वर्षानंतर लोकल ट्रेनचा प्रवास केला आणि व्हिडिओ काढायची खूप इच्छा होती, पण अपेक्षेपेक्षा जास्त गर्दी असल्यामुळे व्हिडिओ काढू शकलो नाही. सो आता आपल्याला रिक्षा बघायला लागेल चाकण्यासाठी. मित्रांनो, फायनली आपल्याला रिक्षा मिळाली.
फायनली आपण आपल्या घरी पोहोचलो. जवळ 6 महिन्यानंतर घरी आले. घराची अवस्था अत्यंत बिकट आहे. तुम्ही बघू शकता हे आपलं छोटस वन रूम किचन हाऊस. खूप घाण झाले. तर असं हे आपलं छोटस हाऊस. म्हणून मी तुम्हाला म्हटलं बबडी. म्हणजे खरं तर आम्हाला टेन्शन की बबडी कशी ऍडजस्ट होणार. जिला जन्मल्यापासून बंगल्यात राहायची सवय झाली. या वन रूम किचन मध्ये कशी ऍडजस्ट होणार आय डोंट नो. ठीक आहे, हळूहळू होईल ऍडजस्ट. सो आता आपण आलोय. सो जवळजवळ एक दिवस तर या साफसफाईला वेळ जाईल. आणि बघू, वेळ मिळाला तर आपण ब्लॉग करू. अदरवाईज गावी गेल्यानंतर बबडी बरोबरच आपण ब्लॉग करू. सो तोपर्यंत तुम्ही या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज हा व्हिडिओ शेअर करा. थँक्यू अँड स्टे सेफ.